आता मी तुम्हाला कैरीचे लोणचं दाखवते। या बागेतल्याच कैरी आहेत आणि त्याला लागणारं मी साहित्य दाखवते। मोहरीची डाळ, तिखट, मेथी पूड, साखर, मीठ आणि फोडणी आणि हिंग। लॉकडाऊन असल्यामुळे मोहरीची डाळ मिळत नाही। घरीच मिक्सरला पटदिशी मी मोहरीची डाळ लावली, तसं उलट ती चांगलीच। मेथी जराशी तेलात परतून मिक्सरला लावून घेतलेली आहे, बारीक करून घेतली। फोडणी आहे, फोडणीवर तेल, मोहरी, हिंग, हळद आणि ही गार करायला ठेवलेली आहे। आता मी तुम्हाला लोणचं दाखवते। कैरींना एक 5 मिनिटं मीठ लावून ठेवायचं। मीठ आहे ना, 2 चमचे मीठ घातलेलं आहे। मेथी अर्धा चमचा मेथी पावडर, हळद मोहरीची पूड 2 चमचे, तिखट 2 चमचे, साखर 1 चमचा। हे सर्व कालवूया। आता फोडणी घालूया। फोडणीमध्ये मोहरी, हिंग, हळद, फोडणी जरा जास्त घालायची। हे जे लोणचं आहे ना, ताजंच खायचं। केल्यावर 4-8 दिवसात आपण संपणार, वर्षभरात करता नाही आहे। असं छान लागतं। 1 दिवस ठेवायचं आणि आपण दुसऱ्या दिवशी खायचं। हे इन्स्टंट लोणचं तयार झालेलं आहे। जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तसेच कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अभिप्राय द्यायला सुद्धा विसरू नका।